महापूर, जलप्रलय. खूप वर्षानंतर पृथ्वीवर खूप लोकसंख्या वाढली होती. लोक खूप दुष्ट आणि हिंसाचारी झाले होते. एवढं खराब झाले होते की देवाने निश्चय केला की संपूर्ण जगाले जलप्रलयाने नाश करावे. पण देव नुआवर प्रसन्न होता. तो दुष्ट माणसामध्ये राहणारा एक धर्मी माणूस होता. देवाने नुहाले सांगितले होते की मी एक मोठा जलप्रलय करणार आहे. म्हणून देवाने नुहाले एक मोठे जहाज बनवायले सांगितले. देवाने नुहाले 140 मीटर लंबे अन 23 मीटर रुंद अन 13.5 मीटर उंचीचे जहाज बनवायले सांगितले. ते जहाज 3 मंजिल वाले अन खूप साऱ्या खोल्या, छत अन खिडकी बनवायले सांगितले. त्या जहाजामध्ये नुहा अन त्याच्यावाले कुटुंब अन पृथ्वीवरच्या हरेक जातीचे जनावर सुरक्षित राहणार होते. नुहाने देवाची आज्ञा मानली. त्यानं अन त्याच्यावाल्या पोराईनं तसेच जहाज बनवले जसे देवाने त्याला सांगितले होते. हे जहाज बनवण्यासाठी खूप सारे वर्षे लागली, काऊन की ते जहाज खूप मोठे होते. नुहाने लोकायले जलप्रलयाबद्दल सांगितले होते आणि देवाकडे येण्यास सांगितले. पण लोकाईनं त्याच्यावर विश्वास केला नाही. देवाने नूह आणि त्याच्या कुटुंबासाठी व जनावरांसाठी खूप अन्नधान्य जमा करण्यासाठी सांगितले होते. जेव्हा जहाज तयार झाले तेव्हा देवाने नुहाले आणि त्याच्या बायकोले, त्याचे पोर व त्याच्या तुना त्या सगळ्याले जहाजात जायला सांगितले. ते सगळे मिळून 8 जण होते. देवाने हरेक जनावरांपैकी अन पक्ष्यांपैकी नर अन मादी नुहापाशी पाठवले की जहाजात जावे व जलप्रलयापासून सुरक्षित राहावे. देवाने हरेक जातीच्या जनावरांपैकी 7 नर अन मादी पण पाठवल्या, ज्याचा उपयोग बलिदान करण्यासाठी होणार होता. जेव्हा त्या सगळ्यानं जहाजात प्रवेश केला तेव्हा देवाने जहाजाचा दरवाजा स्वतः बंद केला. मग पाऊस सुरू झाला अन हा पाऊस 40 दिवस अन 40 रात्र लगातार सुरू राहिला. पृथ्वीवर हरेक ठिकाणी पाणी साचले अन सगळे पहाड पण पाण्याने डुबून गेले. जहाजात नू अन त्याचे संपूर्ण कुटुंब अन जनावरे हे सोडून बाकीचे जे जमिनीवर राहिले होते ते सगळे जलप्रलयाने मरून गेले. जहाज पाण्यावर तरंगत राहिला अन जे जहाजात होते ते सगळे डुबण्यापासून सुरक्षित राहिले. पाऊस थांबल्यावर जहाज 5 महिन्यापर्यंत पाण्यावर तरंगत राहिले आणि त्यानंतर पाणी कम होत गेले. तेव्हा एक दिवस ते जहाज एका पहाडावर टेकले पण सगळ्या जगात अजून पण पाणीच पाणी होते. अन 3 महिन्यानंतर पहाडाचे माथे दिसू लागले. मग 40 दिवसानंतर नुहाने एका कावळ्याले हे पायाले पाठवले की पाणी सुकले की नाही. तो कावळा कोरडी जमीन मिळावी म्हणून इकडे तिकडे फिरत राहिला पण त्याले कोरडी जमीन मिळाली नाही. मग नुआने एका कबूतराले बाहेर पाठवले पण त्याले ही कोरडी जमीन नाही मिळाल्याने ते पण नुआपाशी वापस आले. एका हप्त्याने नुआने परत कबूतराले बाहेर पाठवले तेव्हा ते आपल्या चोचीत जैतुनाची फांदी घेऊन वापस आले. पाणी घटत होते अन झाळे झुळपे वाढू लागले होते. नुआने आणखी एक हप्ता वाट पाहून परत त्या कबूतराले बाहेर पाठवले. यावेळी त्या कबूतराले थांबण्यासाठी ठिकाण मिळाले आणि ते परत वापस नाही आले, काऊन की पाणी सुकत चालले होते. 2 महिन्यानंतर देवाने नुहाले म्हटलं, तू अन तुयावाले कुटुंब अन सगळे जनावर आता जहाजाच्या बाहेर निघून या. तुम्हाले पोर पोरी अन नातू पुतू होत अन सगळी पृथ्वी भरून टाका. मग नुह अन त्याच्यावाले कुटुंब जहाजाच्या बाहेर आले. नुह जहाजातून बाहेर आल्यावर त्याने एक वेदी बांधली अन बलिदानासाठी वापरल्या जाणाऱ्या जनावरांपैकी हरेक प्रकारातून काही जनावरांचे देवाले बलिदान चढवले. देव नुहाच्या बलिदानाने खुश झाला अन नुहाले त्याच्या कुटुंबाले देवाने आशीर्वाद दिला. देवाने म्हटलं, मी आता वचन देतो, आता पुढे माणसाच्या दुष्ट कामामुळे पृथ्वीले कधीही श्राप देणार नाही अन पाण्याने जगाचा कधीही नाश करणार नाही, काऊन की सगळे लोक लहानपणापासूनच पापी आहेत. मग देवाने आपली प्रतिज्ञा म्हणून पहिल्यांदा अभयात मेघधनुष्य बनवला अन नुहाच्या बरोबर करार केला की जवा जवा अभयात मेघधनुष्य दिसणार तवा तवा माणसाबरोबर केलेल्या त्या कराराची आठवण होईल.
अन त्याच्या सगळ्या लोकायले पण आठवण होईल।